तर भावांनो आज काहीतरी बदल केले तुम्हाला माहितच आहे. आपण डायरेक्ट आल्या पहिला सेट घेतलो आणि नंतरच बोलायला आलो. कारण की मी थंड म्हणजे कसं माहितीये का, गरम होतो, चला म्हणलं गरमीत गरमी करा म्हणलं आणि एकदम थांबता पण आलं. कारण की मी आज काढलं माहितीये का, ह्याचा जरा सपोर्ट घेऊ आपण, आपल्याला कळेल की बॅलन्स कसं करायचं का. आणि म्हणजे माझा बोलायचा अर्थ की जेव्हा आपल्याला हातावर थांबता जमणार गेलं तेव्हा आपण ह्याच्यावर थांबायचं. कारण की एकमेकांना केव्हा हे केव्हा ते केल्यानंतरच आपल्या बॉडी मध्ये फरक पडत बरं का. आता 2-3 हप्ते झाले आपण हातावर थांबले, आता ह्याच्यावर बघू 1 हप्ता थांबून नंतर हातावर थांबून बघू आपल्यात काही बदल होतो का नाही बरं का. कारण की मला लईच जीवावर येऊ लागलं मला हातावर थांबायला, कारण येणं पण गेलं तर चला ट्राय करा म्हणलं आज ह्याच्यावर. आपल्याला जमलं आहे बरं का. आपण थोडाच बदल केलाय. डायरेक्ट पहिला सेट घेतला 10 मिनिट आणि थोड्या म्हणजे कसं माहितीये का, कॅमेरा बंद का झाला माहितीये का, कारण की मोबाईल पडल्यामुळं डबल रिटर्न शूट करण्यात आलं आहे बरं का. आपला एपिसोड आहे 106 बघा, 106 झाले. तर अजून किती दिवस लागतील, म्हणजे अजून किती एपिसोड लागतील का नाही बरं का. तर लागू द्या, काही हरकत नाही बरं का. शिकायचं पण तू प्रॉपर शिकायचं बरं का. पहिल्या सेट मध्ये तर तुम्ही बघितलाच आहे बरं का भावांनो. आता बघू दुसऱ्या सेटला का होते का नाही. दुसऱ्या सेट वरती घ्यायचं का कसं घ्यायचं मला समजा नाही गेलं काय करावं का नाही बरं का. तर आपण काय करू माहितीये का, वरती सेट घेऊ 10 मिनिट नंतरला बघू 2 मिनिट आपल्याला हातावर थांबायचे का नाही बरं का भावांनो. म्हणजे माझ्या बोलायचा अर्थ कसं माहितीये का, हे आपले 20 मिनिट कंप्लीट झाले ना, नंतर 2 मिनिट सेपरेट हातावर थांबायला देऊ बरं का. तर आपला एपिसोड तुम्हाला सांगितलंच आहे. तर चला आता दुसरा सेट घेऊ, जास्त वेळ नाही बोलणार, एनर्जी डाऊन होईल. आता आपण थंड पडलो आहे. चला दुसरा सेट कंप्लीट झाल्यावर
खाली थांबलं तर वरी थांबता नाही. काय करा, काहीतरी जुगाड लावलं पाहिजे. तर मला वाटतं आता फ्रॉक स्टँड केलं पाहिजे आपल्याला. तर आपला एपिसोड किती आहे काय माहित, मला आठवण गेले का. तर आजचा एपिसोड कंप्लीट झाला, एकदम बॅड गेला. ट्राय करायला गेलं काहीतरी नवीन झालं माझ्यानं. तर आपण उद्या फ्रॉक स्टँड करू, कारण की आता ते फ्रॉक स्टँड बंद केल्यापासून थोडं बॉडी डिस्टर्बच झाले बरं का. फ्रॉक स्टँड केलं पाहिजे मला असं वाटते बरं का. तर उद्या आपण ट्राय करू फ्रॉक स्टँड करून मग करू बरं का. तर चला मग आता उद्या भेटू. आपल्याला चॅलेंज बिलेंज घ्यायचं आहे दुसरं बरं का. उद्या भेटू मग आता.